2005 साली हॉलिवूडमध्ये एक खूप सुंदर फिल्म रिलीज झाली होती. ही फिल्म एका बेस्ट सेलिंग नॉवेलवरनं आधारलेली होती. ही फिल्म जेव्हा रिलीज झाली ना, तेव्हा अनेक राजकीय वादळं उडली. कारण ही फिल्म एका हॉलिवूडच्या म्हणजे अमेरिकन प्रोडक्शन हाऊसने बनवलेली जॅपनीज लव्ह स्टोरी होती. आणि या जॅपनीज लव्ह स्टोरीमध्ये काम करणारे सगळे प्रमुख कलाकार हे चायनीज होते. दुसऱ्या महायुद्धापासूनच अमेरिकेचे आणि जपानचे संबंध आपल्या सगळ्यांनाच माहिती आहेत. दुसऱ्या महायुद्धाच्या बॅकग्राऊंडवरच चायना आणि जपान यांचे संबंध फार चांगले नाही आहेत. ही फिल्म जेव्हा रिलीज झाली तेव्हा जपानमध्ये बऱ्याच ठिकाणी बॅन करण्यात आली. जपानी लव्ह स्टोरीमध्ये चायनीज ऍक्टर्सनी काम केलं म्हणून त्या ऍक्टर्सना आपल्याच देशात म्हणजे चायनामध्ये अनेक कॉन्ट्रोवर्सीजना सामोरं जावं लागलं. तरी सुद्धा आजही ही फिल्म जगभरातला व्हिज्युअल मास्टरपीस म्हणून समजली जाते. या फिल्मला सिनेमॅटोग्राफी, कॉस्ट्युम्स आणि म्युझिकसाठी ऑस्कर अवॉर्ड मिळाले. जगातल्या प्रत्येक फिल्म मेकरने आणि मूव्ही बफने ही फिल्म बघितलेलीच असेल. माझ्या अनेक फेवरेट फिल्मपैकी एक अशी ही फिल्म आहे. फिल्मचं नाव आहे मेमॉज ऑफ गेशा. मेमॉज म्हणजे जीवनचरित्र आणि गेशा म्हणजे एक अशी व्यावसायिक स्त्री जी संभाषण, कला, नृत्य आणि इतर कलांद्वारे पुरुषांचं मनोरंजन करते. जपानी भाषेत गे म्हणजे कला आणि शा म्हणजे व्यक्ती. कलेला समर्पित होऊन आयुष्य जगणारी स्त्री म्हणजे गेशा. दुसऱ्या महायुद्धानंतर या गेशा वेश्या व्यवसायाशी जोडल्या गेल्या. पण लक्षात घ्या, गेशा म्हणजे प्रॉस्टिट्यूट नव्हे. गेशा ही एक संस्कृती आहे. नृत्य, संगीत, कविता आणि सर्वात महत्वाचं संभाषणाची कला. गेशांनी चालावं कसं, बोलावं कसं, श्वास कसा घ्यावा, शांत कसं बसायचं हेही त्यांना शिकवलं जायचं अगदी लहानपणापासून. गेशा पुरुषांचं मनोरंजन करायच्या पण विथ डिग्निटी. योग्य वेळी योग्य तो शब्द टाकणे, योग्य वेळी हसणे, थोडक्यात इमोशनल इंटेलिजन्सच्या कलाकार होत्या या गेशा. दुसऱ्या महायुद्धानंतर काही स्त्रिया स्वतःला गेशा म्हणू लागल्या, पण त्या गेशा नव्हत्या. त्या अमेरिकन सोल्जरसाठी असलेल्या कम्फर्ट वुमन होत्या. मेमॉज ऑफ गेशा हा सिनेमा गेशावर केलेली डॉक्युमेंटरी नाहीये, तर एक ब्युटिफुल इमोशनल असं इंटरप्रिटेशन आहे गेशा या संस्कृतीबद्दल. एका गरीब खेड्यातनं आलेली एक लहानगी मुलगी चियो नावाची, अतिशय सुंदर पाणीदार डोळ्यांची ही लहानगी चियो, पण तिचं नशीब तिला या गेशांच्या जगात आणतं. इथे सौंदर्याला किंमत आहे पण स्वातंत्र्याला नाही. एक दिवस या चियोच्या आयुष्यात एक पुरुष येतो, चेअरमन नावाचा. अतिशय सुंदर, रुबाबदार असा चेअरमन. असा पुरुष आपल्या आयुष्यात हवा. त्या चेअरमन बरोबर ना काही सुंदर गेशा आहेत. लहानग्या चियोला एवढंच कळतं की जर मला चेअरमनच्या जवळ जायचं असेल तर मलाही खूप सुंदर गेशा बनावं लागेल. आणि सुरू होतो चियोचा प्रवास गेशा बनण्याचा. चियो शिकते, सहन करते आणि हळूहळू या चियोची एक सुंदर गेशा बनते, सयुरी नावाची. आणि तेव्हाच दुसऱ्या महायुद्धाला सुरुवात होते. सगळं जग बदलून जातं आणि गेशांचं सुवर्ण युग संपतं. पण एका मुलीचं प्रेम ते मात्र शेवटपर्यंत टिकून राहतं. मेमॉज ऑफ गेशा ही एका स्त्रीची आठवण आहे. हा सिनेमा आहे ना आर्थर गोल्डन यांच्या कादंबरीवरून बेतलाय. कादंबरीचं नाव तेच आहे जे सिनेमाचं नाव आहे, मेमॉज ऑफ गेशा. मला असं वाटतं ना की जगातला प्रत्येक ऍक्टर आणि टेक्निशियन जे स्वप्न बघतो ना तेच या कथा कादंबऱ्या पण बघत असाव्यात. म्हणजे प्रत्येकाला वाटतं ना की आयुष्यात एकदा तरी स्टीव्हन स्पीलबर्ग सरांबरोबर काम करावं. या कथा कादंबऱ्यांचं पण काही वेगळं नाही. मी आपल्याच युट्यूब चॅनलवर आधी एक व्हिडिओ बनवला होता, रोड टू पर्टिशन नावाचा सिनेमा. त्या सिनेमाची स्क्रिप्ट आधी स्पीलबर्ग सरांकडे आली होती, पण स्पीलबर्ग सर त्यावेळी त्यांच्या प्रोजेक्टमध्ये बिझी होते. मग त्यांच्या प्रोडक्शन हाऊसने म्हणजे ड्रीम वर्क्स कंपनीने तो सिनेमा प्रोड्यूस केला आणि डिरेक्ट केला होता सॅम मेंडेस यांनी. मेमॉज ऑफ गेशा या सिनेमाची स्क्रिप्ट सुद्धा आधी स्पीलबर्ग सरांकडे आली होती, पण ते त्यांच्या प्रोजेक्टमध्ये बिझी होते. मग ड्रीम वर्क्सने हा सिनेमा प्रोड्यूस केला आणि डिरेक्ट केला रॉब मार्शल यांनी. या सिनेमाचे डिरेक्टर ऑफ फोटोग्राफी आहेत डिऑन बेबी. मी ही नावं पटापट का घेतोय, कारण या टीमने म्हणजे रॉब मार्शल आणि डिऑन बेबी यांनी याआधी माझा अतिशय फेवरेट सिनेमा केला होता. त्या सिनेमाचं नाव आहे शिकागो. या सिनेमाबद्दल आपण नंतर कधीतरी डिटेलमध्ये बोलूया, पण आता मेमॉज ऑफ गेशा. मेमॉज ऑफ गेशा या सिनेमाचा श्वास, या सिनेमाची ताकद म्हणजे या सिनेमाचं प्रोडक्शन डिझाईन, या सिनेमाचे कॉस्ट्युम्स, या सिनेमाचं म्युझिक आणि या सिनेमाची सिनेमॅटोग्राफी. म्हणजे बघा, परिस्थितीने बेजार असलेला बाप आपल्या दोन्ही मुलींना विकतो आणि छोटी चियो जपानमधल्या क्योटो शहरातल्या ओकियामध्ये म्हणजे गेशा हाऊसमध्ये येते. आपण एक गोष्ट लक्षात घेऊया, ही गोष्ट आहे ना 1930 सालच्या जपानची.
आणि क्योटो हे शहर साधारण 1000 वर्षाहून अधिक काळ जपानची राजधानी होती. जपानी चहापानाची, देवळांची, चेरी ब्लॉसमची संस्कृती इथे जपली जात होती. जर तुम्ही सर्च कराल तर क्योटो मधली धुक्यातली सकाळ आणि सिल्वरी सनसेट हा अजूनही खूप फॅसिनेटिंग आहे. पण आता क्योटो मध्ये ट्रेनही आली आहे, कॅफे सुद्धा आले. 1930 मध्ये हे नव्हतं ना, त्यामुळे जवळपास हुबेहूब 1930 सालचा क्योटो दिसेल असा सेट लावला होता वेंचुरा कॅलिफोर्नियामध्ये. कारण तिथे क्योटो सारख्या टेकड्या होत्या आणि साधारण मिळता जुळता सिल्वरी सनसेट होता. साधारण 2.5 एकरच्या लँड मध्ये अख्खं क्योटो शहर उभं केलं होतं. या फिल्म मध्ये सिनेमॅटोग्राफीच्या कंपोजिशनची आणि लाइटिंगची गंमत आहे. चियो गेशा हाऊस मध्ये येते. चियो लहान आहे, त्यावेळी सगळं वातावरण खूप क्लॉस्ट्रोफॉबिक आहे. त्यामुळे जर तुम्ही त्यावेळेचे सगळे सिक्वेन्सेस बघाल तर सगळे क्लोजअप्स आणि मिड शॉट्स मध्ये. पण जसजशी चियो स्वतःच्या पायांवर उभं राहायला लागते तसतसे स्लायडिंग डोअर्स उघडायला लागतात आणि जशी चियो हळूहळू सयुरी बनते तशा फ्रेम्स ओपन व्हायला लागतात, वायडर शॉट्स दिसायला लागतात. या फिल्मचं लाइटिंग जर बघाल तर कोणतंही आर्टिफिशियल ग्लॅमर नाही. तेलाचे दिवे, कागदी कंदील, डिम बल्ब जे त्यावेळच्या क्योटोच्या संस्कृतीचा अविभाज्य भाग होते. सिनेमॅटिक लँग्वेज मध्ये या सगळ्या लाईट्सना प्रॅक्टिकल्स असं म्हटलं जातं. पण म्हणजे फिल्म लो लाईट मध्ये शूट झाली आहे आणि ही फिल्म अॅनामॉर्फिक म्हणजे सिनेमास्कोप मध्ये पण शूट झाली आहे. बघा 2004-5 मध्ये जेव्हा या फिल्मचं शूटिंग झालं ना, तेव्हा सगळ्या फिल्म्स सेल्युलॉइडवर शूट व्हायच्या आणि त्यावेळी अॅनामॉर्फिक म्हणजे सिनेमास्कोप लेन्सेसमध्ये लो लाईटवर शूट करण्याची फॅसिलिटी फारशी नव्हती. कारण सिनेमास्कोप लेन्सेस इतक्या फास्ट नव्हत्या जेवढ्या आत्ता आहेत. त्यावेळी सिनेमास्कोप लेन्सेससाठी पर्टिक्युलर अमाऊंट ऑफ लाईट गरजेचा असायचा. त्यामुळे तुम्ही जर त्यावेळेचे सिनेमास्कोप फिल्म्स बघाल ना तर लो लाईट सिक्वेन्सेस फक्त प्रॅक्टिकल्सवर शूट नाही व्हायच्या, आर्टिफिशियल लाईट्स लागायच्या. मी डिऑन बेबीचा इंटरव्ह्यू वाचला, त्यात ते म्हणाले की सिनेमाची स्केल मोठी असायला हवी म्हणून सिनेमास्कोप आणि फक्त प्रॅक्टिकल्सवर शूट करता यावं म्हणून पॅनाविजन कंपनीकडून त्यांनी स्पेशल सिनेमास्कोप लेन्सेस बनवून घेतल्या ज्यात ते लो लाईटवर शूट करू शकले. आणि त्यामुळे झालं काय, डेप्थ ऑफ फील्ड शॅलो आहे, फोरग्राऊंड बॅकग्राऊंड सगळं आउट फोकस आहे, ब्लरी आहे, फक्त ऑब्जेक्ट फोकस मध्ये. त्यामुळे एव्हरी फ्रेम लुक्स व्हेरी प्रिटी, व्हेरी ब्युटिफुल. जर तुम्ही जपानी स्क्रोल पेंटिंग बघाल ना तर ते कसं हळूहळू उलगडत जातं. या फिल्मचा टेकिंग पॅटर्न सुद्धा तसाच आहे. स्लो कॅमेरा मोमेंट्स, मिनिमल कट्स, अजिबात घाई नाही. आणि मग दुसरं महायुद्ध सुरू होतं. फिल्मचा टोन बदलतो, सगळे वॉर्म टोन्स निघून जातात आणि कोल्डर टोन्स येतात. कारण आता ते गेशा कल्चर राहिलेलं नाहीये. आणि जसं मी आधी म्हणालो, एका अमेरिकन प्रोडक्शन हाऊसने बनवलेली जॅपनीज लव्ह स्टोरी आणि त्या जॅपनीज लव्ह स्टोरीमध्ये काम करणारे सगळे प्रमुख कलाकार हे चायनीज आहेत. सयुरीचा रोल करणारी चायनीज ऍक्टर झँग झी, हात्सुमोमोचा रोल करणारी चायनीज ऍक्टर गॉंग ली, मम्याचा रोल करणारी मलेशियन ऍक्टर मिशेल यो. जपान आणि चायना या दोन्ही देशांमध्ये हे कास्टिंग फार काही रुचलं नाही. कारण दुसऱ्या महायुद्धानंतर दोन्ही देशांमध्ये असलेले तणावपूर्ण संबंध. जपानमध्ये हा सिनेमा बऱ्याच ठिकाणी बॅन झाला, चायनामध्ये हे ऍक्टर्स बॅन झाले. पण याच्यावर डिरेक्टर रॉब मार्शल यांचा टेक खूप सुंदर आहे. ते म्हणाले की या फिल्मसाठी कोणता ऍक्टर किती मोठा स्टार आहे हे महत्वाचं नव्हतं, या भूमिकेला न्याय देणारे कलाकार महत्वाचे होते. मग ते भले चायनीज असोत, जॅपनीज असोत किंवा कोरियन असोत. या भूमिकेचा आत्मा, या भूमिकेचा सोल त्यांना शिकावा लागणार होता. कारण गेशा कधी जन्माला येत नाही, तर गेशा घडवली जाते, तिला शिकवलं जातं. सिनेमा इज नॉट ऑलवेज अबाउट राईट ऑर रॉंग. समटाइम्स इट इज अबाउट हाऊ ब्युटिफुली यू टेल अ फ्रजाईल स्टोरी. आणि म्हणूनच वाद असूनही, संघर्ष असूनही आजही हा सिनेमा व्हिज्युअल मास्टरपीस म्हणून उभा आहे. हा सिनेमा ऍपल टीव्हीवर, अमेझॉन प्राईमवर अवेलेबल आहे. तुम्ही बघितला असेलच, एकदा माझ्यासाठी परत बघा.